Friends, I hope all of you are good, fine. Okay, all right. So, friends, as there is a regular exercise for you to revise the topics that we have completed, I hope you have covered and revised the topic that we have seen in the last lecture. Okay, am I audible to everyone? Hello, am I audible, guys? Okay, yeah, just write down audible so that I can understand for what what question you are answering. Okay. All right, all right. So, friends, we have actually we are completing your sixth lesson, that is the empowerment of women and weaker sections of the society. So, in that we have seen the history of women's. ओके, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचं भारतामध्ये काही योगदान राहिले. ओके, तर ते आपण आतापर्यंत बघितलंय. सो त्यामध्ये आपण एक टॉपिक सुरू केला. ओके, laws for women. You guys have gone through it. Okay, here is laws for women, and in that we have seen awareness against dowry tradition, म्हणजे हुंड्याची जी प्रथा आहे तर त्याच्या अगेन्स्ट. नंतर फॅमिली कोर्ट्स म्हणून 1984 मध्ये एक लॉ पास केलेला आहे. ओके, सो वी हॅव सीन दॅट ऑल्सो, अँड वी हॅव कम्प्लिटेड ट्रायल इन्व्हॉल्विंग अँटीमोनी, म्हणजे महिलांना पोटगी मिळणं महत्वाचं आहे. ओके, जर त्या पतीपासून जर विभक्त झालेल्या असतील, घटस्फोटित असतील, तर त्या स्त्रियांना पतीकडून एक उदरनिर्वाहासाठी, ओके, घर चालण्यासाठी काही रक्कम ठराविक मिळाली पाहिजे. त्याला एलमनी किंवा पोटगी असं म्हटलं जातं. ओके, आफ्टर दॅट वी स्टार्टेड द कमिशन ऑफ सती. Actually, we have taken this, but there was some network issue at that day, right? So we will continue again from the commission of sati. So it is visible to all of you. Hello. Okay. Okay. So we will start from the topic that we left in the last lecture. That is the commission of the commission of sati prevention act. On 4th September 1987, Rup Kaur, a married woman, committed sati. म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की आपली जी सती प्रथा आहे ती इंग्रजांनीच बंद केली. ओके, भारतातील जे काही समाजसुधारक होते राजा राममोहन राय, ओके, त्यांनी जे काही इंग्लंडचा जो काही त्यावेळेचा गव्हर्नर जनरल होता लॉर्ड कॉर्नवॉलिस का वेलिंग्टन कोणतरी होतं यांच्यापैकी, तर त्यांच्या मदतीने सती प्रथेचं निर्मूलन केलं. परंतु तरीही आफ्टर आवर इंडिपेंडन्स ऑन 4th of September 1987 मध्ये एक रूप कौर म्हणून एक मॅरिड वुमन होती, तिचा पती जो आहे तो मृत्यू पावला आणि तिने सती कमिट केलं, म्हणजे चितेमध्ये उडी घेऊन तिने मरण पत्करला. तर ही स्वातंत्र्य भारताची इतिहासली एकमेव घटना आहे की जेव्हा आपण सतीचं रूप बघू शकतो. शी डिड नॉट डू धिस ऑफ हर ओन फ्री विल, म्हणजे तिने स्वतःचा निर्णय घेऊन ही गोष्ट केली नाही. शी वॉज कोर्स्ड इन टू डुईंग सो, म्हणजे तिला फोर्स करण्यात आलं होतं, तिला दबाव टाकण्यात आला होता की तू असं कर. कमिटिंग सती, ग्लोरिफाईंग द प्रॅक्टिस ऑफ सती वेअर ऑल इलिगल ऍक्ट्स. आता आपल्याला माहितच आहे सतीचं प्रथेचं उदात्तीकरण करणं म्हणजे प्रमोशन करणं किंवा इव्हन सती जाणं ही जी गोष्ट आहे ही इलिगल आहे, आपल्याला माहित आहे. The women activist and journalist Meena Menon, Geeta Sheshu, Sujata Adnan, Anadhan, okay, Anu Joseph and Kalpana Sharma investigated the case.
तर इथे 2-3 किंवा 4 ज्या स्त्रिया आहेत त्या जर्नलिस्ट पत्रकार स्त्रिया आहेत, तर त्यांनी ही केस इन्व्हेस्टिगेट केली. इन 1998 द गव्हर्नमेंट पास दिस सती प्रिव्हेन्शन ऍक्ट विथ व्हेरी स्ट्रिंजंट प्रोव्हिजन. मग ऑलरेडी ही गोष्ट इलिगल होती सतीची, परंतु तरीही ही सती प्रथा कमिट करण्यात आल्यानंतर गव्हर्नमेंटने 1998 मध्ये एक लॉ पास केला, सती प्रिव्हेन्शन ऍक्ट. ओके, विथ व्हेरी स्ट्रिंजंट प्रोव्हिजन, म्हणजे त्यामध्ये अत्यंत कठोर तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. सो डू यू अंडरस्टँड this sati prevention act? Hello, and what was the background behind that? Okay, let's take the next topic. Protections of Human Right Act. Okay, प्रोटेक्शन ऑफ ह्युमन राईट्स ऍक्ट म्हणजे मानवी जे काही हक्क आहेत, अधिकार आहेत, त्यांचं प्रोटेक्शन करणं, त्यांना संरक्षण देणं. इन 1993 friends, in 1993 this law was enacted to prevent injustice to men and women. ओके, स्त्री आणि पुरुष या दोघांना जर काही कोणताही त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्याय दूर करण्यासाठी हा ऍक्ट इनॅक्ट करण्यात आला होता 1993 मध्ये. द नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन वॉज ऑल्सो फॉर्म्ड फॉर दिस पर्पज. ओके, हा पार्ट आपण मागच्या चॅप्टर मध्ये बघितला, मागच्या लेक्चर मध्ये बघितला होता ऍक्च्युली, परंतु माझ्या मते काही नेटवर्क इश्यू होता, सो वी आर रिपीटिंग इट. सो एम आय ऑडिबल करंटली? हॅलो, ओके. तर मित्रांनो, स्त्री आणि पुरुषांचा काही त्यांच्यासोबत जर इनजस्टिस होत असेल, काही अन्याय होत असेल, तर तो प्रिव्हेंट करण्यासाठी आणि त्यांच्या राईट्स, त्यांना काही राईट्स देण्यासाठी, त्यांचं जे काही ह्युमन राईट्स आहे ते प्रोटेक्ट करण्यासाठी 1993 मध्ये एक ऍक्ट इंट्रोड्यूस करण्यात आला. ओके, आणि तेव्हाच मानवी हक्क आयोग म्हणजेच ह्युमन राईट्स कमिशन, नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आली, जेणेकरून स्त्री आणि पुरुष या दोन्ही घटकांचे त्यांच्या सोबत अन्याय होणार नाही, त्यांना न्याय मिळेल. इन सम स्टेट्स द स्टेट ह्युमन राईट्स कमिशन ऑल्सो इंट्रोड्यूस इन द सेम लाईन, म्हणजे नॅशनल लेवलला पण आणि स्टेट लेवलला पण वेगवेगळे कमिशन एस्टॅब्लिश झाले. दिस लॉ विच डील्स विथ कलेक्टिव्ह कॉपरेशन, द सोशल कंडिशन्स ऑफ डिव्होर्स्ड वुमेन अँड सोर्स सिक्युअर वर्क प्लेसेस प्लेड अन इफेक्टिव्ह रोल इन मिटिगेटिंग इनजस्टिस टू वुमन. तर मित्रांनो, हा जो काही नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनची एस्टॅब्लिशमेंट झाली, त्यानंतर काय झालं, मग ह्या लॉ मध्ये काही तरतुदी करण्यात आल्या होत्या की स्त्रियांना, डिवोर्स वुमेन ज्या आहेत, ओके, घटस्फोटित ज्या महिला आहेत, तर त्या महिलांना संरक्षण देणे, ओके, त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असं वातावरण निर्मिती करणे. पुन्हा वुमेन अँड सिक्युअर वर्क प्लेसेस, म्हणजे स्त्रिया ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी स्त्रियांच्या दृष्टीने योग्य वातावरण निर्माण करणे. ओके, तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये हा जो काही रोल आहे ह्या ऍक्टचा, त्याने एक चांगला रोल प्ले केला. ओके, सो इट प्लेड अन इफेक्टिव्ह रोल इन मिटिगेटिंग इनजस्टिस टू वुमन. रिझर्वेशन फॉर वुमन, आता हा आणखी एक लॉ महिलांसाठी करण्यात आला, रिझर्वेशन ऑफ फॉर वुमन. The 73rd and 74th Amendment to the Constitution provides for a reservation of 1/3 of the seats for women in the Gram Panchayat, Panchayati Raj, okay, Panchayat Samitis, Jilla Parishads, municipal corporations, as well as for the post of Sarpanch, Chairman and Mayor. तर मित्रांनो, 73वी आणि 74वी जी काही घटनादुरुस्ती आहे, म्हणजे अमेंडमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूशन, ह्या कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटद्वारे स्त्रियांना 1/3 म्हणजे 33% आरक्षण देण्यात आलं. कशामध्ये? तुमची जी काही ग्रामपंचायत मध्ये निवडणूक लढली जाते तर त्यामध्ये 33% स्त्रिया पाहिजेत,
पुन्हा पंचायत समितींमध्ये जे काही निवडणुका लढल्या जातात तिथेही स्त्रियांना 33% रिझर्वेशन मिळालं पाहिजे. ओके. जिल्हा परिषदांसाठी तेच. पुन्हा म्युनिसिपालिटीज म्हणजे नगर परिषदा, ओके, महानगरपालिका, पुन्हा सरपंच, चेअरमन आणि मेयर म्हणजेच महापौर. तर या सर्व ठिकाणी महिलांना 33% आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आली 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीनंतर. महाराष्ट्र and 15 of the states have reserved 50% seats for women. आता कॉन्स्टिट्यूशन मध्ये तर काय दिलंय 33%, परंतु आपलं जे काही महाराष्ट्र आणि इतर काही जे 15 राज्य आहेत तर त्यांनी त्याच्याही पुढे जाऊन जवळपास 50% सीट्स वुमेनसाठी रिझर्व्ह ठेवण्यात आले. म्हणजे तुमचे काही ग्रामपंचायत सदस्य जे आहेत तर त्यामध्ये जवळपास 50% स्त्रियाच असतील सदस्य म्हणून, सरपंच म्हणून. ओके. This provision provides women the opportunity to participate in the business of community. म्हणजे या ऍक्टद्वारे, या प्रोव्हिजनद्वारे, ही जी काही घटनादुरुस्ती आहे याद्वारे स्त्रियांना एक संधी मिळाली टू पार्टिसिपेट इन द बिझनेस ऑफ कम्युनिटी. म्हणजे समाजाच्या जे वेगळं बिझनेस आहे, ओके, तर त्यामध्ये एक इम्पॉर्टंट रोल प्ले करण्याची, पार्टिसिपेट करण्याची संधी मिळाली. इन द पोस्ट इंडिपेंडन्स पिरियड the Constitution of India accepted the principle of equality of men and women. आता इक्वॅलिटी हे घटनेद्वारे आपल्याला फंडामेंटल राईट्स दिलेला आहे, मूलभूत अधिकार दिलेला आहे. ओके. तर त्या अधिकारामध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांनाही समान लेखलं जाईल असं कॉन्स्टिट्यूशन मध्येच लिहिण्यात आलेलं आहे आपल्या, किंवा तो कॉन्स्टिट्युशनल राईट आहे आपल्याला. ओके. हेन्स वुमेन गॉट द इम्पॉर्टंट पॉलिटिकल राईट टू वोट. मग याद्वारे काय झालं, स्त्रियांना निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा एक राजकीय अधिकार मिळाला, महत्वाचा अधिकार मिळाला. वुमेन गॉट इक्वल राईट्स टू एज्युकेशन अँड वर्क ऑन पर विथ मॅन. ओके. म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांनाही शिक्षण आणि कामाचा अधिकार मिळाला, म्हणजे बिझनेसचा अधिकार मिळाला, एम्प्लॉयमेंटचा अधिकार मिळाला. ओके. इन ह्युमन प्रॅक्टिसेस लाईक सती, डावरी अँड पॉलिगॅमी वेअर बॅन्ड बाय लॉ. आपण आधीच लॉ बघितलेत, सतीच्या प्रिव्हेन्शनसाठी लॉ आहेत, पुन्हा डावरी प्रिव्हेन्शन ऍक्ट आहे, त्याच्यानंतर पॉलिगॅमी प्रिव्हेन्शन ऍक्ट आहे. ओके. या सर्व गोष्टी इनह्युमन आहे, अमानवी आहे, कारण यामुळे काय होतं, स्त्रिया मोठ्या प्रमाणात अफेक्ट होतात. तर त्या गोष्टी, या प्रॅक्टिसेस आहे, या ज्या काही कृती आहेत समाजातल्या, ह्या दूर करण्यासाठी बरेचसे लॉ पास करण्यात आले. वुमेन्स राईट टू स्यू फॉर डिवोर्स वॉज रिकग्नाइज्ड. म्हणजे स्त्रिया सुद्धा पुरुषाला डिवोर्स देऊ शकता, घटस्फोट देऊ शकता, हा पण अधिकार त्यांना देण्यात आला. या अगोदर काय होतं, फक्त पुरुषच म्हणायचा स्त्रीला की मला तुझ्यापासून घटस्फोट हवाय, मला काडीमोड हवी. ओके. परंतु स्त्रियांनाही तितकाच अधिकार आहे. जर त्यांचं नातं व्यवस्थित चाललं नसेल, पटत नसेल एकमेकांच्या गोष्टी, तर स्त्रियांनाही पुरुषांच्या बरोबरीने घटस्फोट देण्याचा अधिकार आहे. दे गॉट अ लॉफुल शेअर इन द प्रॉपर्टी. म्हणजे संपत्तीमध्ये पण त्यांना एक कायदेशीर अधिकार मिळाला. They got in local self-government bodies, seats were reserved for women so that they would have their just share of political power. म्हणजे लोकल गव्हर्नमेंट म्हणजेच कोण, लोकल बॉडीज म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, ओके, म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स. ओके. तर या सर्वांमध्ये स्त्रियांना त्यांच्या रिझर्वेशनचा लाभ मिळाला, कारण आपल्याला माहिती आहे मिनिमम 33% आरक्षण किंवा रिझर्वेशन स्त्रियांना त्या सीट्सवर असतं. त्यामुळे काय झालं, त्यांचा राजकारणामध्ये, पॉलिटिक्स मध्ये सहभाग वाढला, पॉलिटिकल पॉवर मध्ये त्यांना शेअर मिळाला, सत्तेमध्ये त्यांना शेअर मिळाला. We see today that due to these provisions, women have begun to get educated and to earn. तर याच गोष्टींमुळे काय झालंय, आपण आज बघू शकतो की प्रत्येक घरातून आपल्या बहिणी, सपोज, ओके, आपल्या कोणी असतील नातेवाईक, तर त्या सर्व स्त्रिया आजकाल शिक्षण घेत आहेत, एज्युकेट होत आहेत, डॉक्टर, इंजिनियर होत आहेत. ओके. वेगवेगळ्या गव्हर्नमेंटची एक्झाम पास होत आहेत, त्यांना तिथे राईट्स मिळतोय, पुन्हा त्या स्वतःचं लाईव्हलीहूड अर्न करतायत, स्वतः पैसे कमवत आहेत. ऑल्सो ड्यू टू आयडियाज ऑफ वुमन लिबरेशन, वुमेन आर डेव्हलपिंग अ सेन्स ऑफ सेल्फ. म्हणजे वुमेन स्वतः काहीतरी आहे अशा प्रकारचा एक सेल्फ सेन्स त्यांच्यामध्ये डेव्हलप होत आहे. ओके. ऍज अ इंडिव्हिज्युअल म्हणून त्यांना पण काहीतरी राईट्स आहे. तर या गोष्टी त्यांच्यामध्ये अवेअरनेस येतो, एक डेव्हलपमेंट होते.
They have begun to participate enthusiastically and with determination in all fields of education, earning money, administration, politics. Okay, so because of all these things, because of the constitutional rights, different laws for the development of the women's, they have got the confidence, and that's why they are enthusiastically म्हणजे उत्साहीपणे and निश्चयपणे determination with determination they are in all fields of education, earning money, administration, politics. ओके, तर या सर्व गोष्टींमध्ये स्त्रियांचं योगदान वाढत आहे. Friends, do you understand? There were too much work on behalf of women's. ओके, स्त्रियांना डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्यांच्या बाजूने त्यांना राईट्स देण्यासाठी, प्रोटेक्शन करण्यासाठी त्यांचं गव्हर्नमेंटने, कॉन्स्टिट्यूशनने बरेचसे राईट्स त्यांना दिलेत. ओके, बरेचशा प्रोव्हिजन्स त्यांच्यासाठी कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे, वेगवेगळ्या लॉज मध्ये आहेत, वेगवेगळे ऍक्ट पास करण्यात आलेले आहे. ओके, सो व्हॉट अबाउट अदर स्टुडंट्स, आर दे एबल टू अंडरस्टँड? हॅलो मिस्टर शेट्टी, मिस्टर चौधरी. ओके, मिस्टर राहतेकर, are you guys getting? Okay, okay. Please, if you have doubt, ask me. Okay, don't just let it go, because we are not sitting in front of us. Okay, face to face. That's why it is difficult. It is very difficult to speak on a phone only, because I'm not able to see anybody. ओके, तर आतापर्यंत आपण चॅप्टरचा एक पार्ट कम्प्लीट केलाय, म्हणजे एम्पॉवरमेंट ऑफ वुमन. नाव द सेकंड पार्ट इज एम्पॉवरमेंट ऑफ वीकर सेक्शन्स ऑफ द सोसायटी. Let's move for that. Okay, so before going to that ahead, we will see one box over here, that women chief ministers in India. म्हणजे भारतात आतापर्यंत ज्या काही महिला मुख्यमंत्री होऊन गेल्यात वेगळ्या राज्यांच्या, तर त्या कोणकोणत्या त्याची जस्ट लिस्ट दिली यांनी आपण बघूयात. सुचेता कृपलानी, ओके, उत्तर प्रदेशच्या या मिनिस्टर होत्या, चीफ मिनिस्टर. पुन्हा नंदिनी सतपथी फ्रॉम द ओडिसा. जयललिता, जयललिता तुम्हाला माहितीच सर्वांना. ओके, तमिळनाडूमध्ये त्या मुख्यमंत्री होत्या, त्यांची आता डेथ झालेली आहे मागे 2-3 वर्षापूर्वी. पुन्हा मायावती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री होत्या. वसुंधरा राजे राजस्थानच्या मुख्यमंत्री होत्या. ममता बॅनर्जी आजही वेस्ट बेंगालच्या, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, सीएम आहेत. पुन्हा राबडी देवी, हे लालू प्रसाद यादव आहे. ओके, त्यांच्या पत्नी आहेत राबडी देवी, बिहारच्या मुख्यमंत्री होत्या. ओके, नंतर आनंदीबेन पटेल गुजरातच्या मुख्यमंत्री. त्यानंतर शीला दीक्षित दिल्लीच्या. ओके, 2014च्या अगोदर त्या मुख्यमंत्री होत्या. नंतर मेहबूबा मुफ्ती सईद, मेहबूबा या काश्मीरच्या मुख्यमंत्री होत्या. उमा भारती मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री होत्या काही काळ. नंतर राजेंद्र कौर बट्टल पंजाबच्या काही काळ ह्या मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत. पुन्हा सुषमा स्वराज यांचंही पण निधन झालेलं आहे, त्या पण कधी काळी दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत. शशिकला काकोडकर या पण गोव्याच्या मुख्यमंत्री राहून गेलेल्या आहे. सईदा अनवर तैमूर आसाम, जानकी रामचंद्रन तमिळनाडू, all women who have led in their states as a chief minister. ओके, या त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री राहिलेले आहे. म्हणजेच भारतामध्ये महिलांना पण मोठ्या प्रमाणात समानता मिळाली आहे. ओके, आणि त्या मोठमोठ्या पदांवर पण पोहोचलेल्या आहेत. Now let's see this box. A demonstration was held in New York on 8th March 1857. ओके, 1857 मध्ये न्यूयॉर्क सिटी जी आहे अमेरिकेची, तेथे एक डेमॉन्स्ट्रेशन भरवण्यात आलं होतं. ओके, इट वॉज द फर्स्ट डेमॉन्स्ट्रेशन बाय वर्किंग वुमेन and its demands were for fewer working hours, proper remuneration, provisions of creches, etc. म्हणजे महिलांनी त्यांच्या मागण्यांसाठी न्यूयॉर्कमध्ये एक डेमॉन्स्ट्रेशन हेल्ड केलं होतं 1857 मध्ये. ओके, तर त्यांच्या मागण्या होत्या की आम्हाला बरोबर मेहनताना द्यावा, म्हणजे आम्हाला वेतन वेगळं योग्य द्यावं. ओके, कामाचे वर्किंग आवर चांगले असावेत, अशा पद्धतीचे. ओके, ऑन 8 मार्च 1909 वुमेन वेंट ऑन स्ट्राईक फॉर द व्हेरी सेम डिमांड. म्हणजे 8 मार्च 1909 मध्ये पण स्त्रिया सेम डिमांड साठी, त्याच कारणासाठी पुन्हा स्ट्राईक वर गेल्या.
That is why this day was declared as Women's Struggle Day at the Women's Socialist International, a conference held in Denmark. म्हणजे मग डेन्मार्क मध्ये कॉन्फरन्स भरली होती, तिथे 8 मार्च हा दिवस वुमेन्स स्ट्रगल डे म्हणून घोषित करण्यात आला. ओके, कारण 8 मार्च 1857 मध्ये पण स्त्रियांनी एक स्ट्राईक केली होती. पुन्हा 8 मार्च 1909 मध्ये पण स्त्रियांनी स्ट्राईक केली होती त्यांच्या डिमांडसाठी. त्यामुळे 8 मार्च हा दिवस एक वुमेन्स स्ट्रगल डे म्हणून डिक्लेअर करण्यात आला. The year 1975 was observed as an International Women's Year, and 1997, 8 March was declared as International Women's Day at the resolution passed in General Assembly of United Nations. म्हणजे 8 मार्च हा पुन्हा एक महिला दिवस म्हणून जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो 1977 पासून. ओके. So let's take the weaker sections of the society, that is scheduled caste and scheduled tribes, SC and ST. So in the post-independence period, our constitution adopted the values of freedom, equality, fraternity and social justice. म्हणजे आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा, आपल्या संविधानाचा मूळ गाभा किंवा काय आहे, ओके, तो आहे फ्रीडम. व्हॅल्यूज काय आहे, मूल्य काय आहेत आपल्या संविधानाची? फ्रीडम, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय. फ्रीडम, इक्वालिटी, फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुता अँड सोशल जस्टिस. इन अकॉर्डन्स विथ हिज द प्रॅक्टिस ऑफ अनटचेबिलिटी वॉज बाय लॉ. म्हणजे याच गोष्टींना गृहीत धरून, याच मूल्यांना गृहीत धरून सर्वांना इक्वेलिटी देण्यासाठी अनटचेबिलिटी बॅन करण्यात आली बाय लॉ. एक लॉ पास करून अस्पृश्यता नष्ट करण्यात आली किंवा बंदी घालण्यात आली. Untouchability was removed by the 17th paragraph of the Constitution, and this class was included in the scheduled castes. तर मित्रांनो, 17वा जो काही पॅराग्राफ आहे किंवा 17वा जे आर्टिकल आहे कॉन्स्टिट्यूशनचं, तर त्यामध्येच अनटचेबिलिटी भारतातून समूळ नष्ट करण्यात आली. ओके, आणि त्याला तो जो काही क्लास आहे, तो जो काही वर्ग आहे, तो शेड्यूल ट्राईब मध्ये कन्वर्ट करण्यात आला, की जे अस्पृश्य मानले जायचे, त्यांना SC मध्ये कन्वर्ट करण्यात आलं. In view of the educational and social backwardness of these castes, they were given reservations in the education as well as jobs to facilitate their development. म्हणजे काय, पूर्वीच्या काळी जे काही समाज होता हा विकर सेक्शन होता, अनटचेबल आपण त्यांना म्हटलं जायचं, अस्पृश्य समाज म्हटलं जायचं, तर त्यांना शेड्यूल कास्ट मध्ये टाकण्यात आलं. आणि मुळातच त्यांना समाजात पूर्वीपासूनच फार कमी अधिकार असल्यामुळं शिक्षणाची त्यांना कोणती सोय नव्हती. ओके, त्यामुळे एज्युकेशन आणि सोशल बॅकवर्डनेस त्यांचा दूर करण्यासाठी त्यांना एक आरक्षण देण्यात आलं घटनेमध्ये. ओके, सो दॅट दे कॅन डेव्हलप देअर सेल्फ, समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी. ओके, त्यांचं मागासलेपण, बॅकवर्डनेस दूर करण्यासाठी, एज्युकेशन वाढवण्यासाठी त्यांना जॉब मध्ये तसंच एज्युकेशन मध्ये पण रिझर्वेशन देण्यात आलं. सो दिस इज अबाउट शेड्युल्ड कास्ट. 17th paragraph of the Constitution has removed the untouchability, and the untouchable people were included in the SC caste. Scheduled tribes. Just like the scheduled caste, the scheduled tribes are Adivasis who lived in remote part of the country and also face several difficulties. म्हणजे SC प्रमाणे, म्हणजे शेड्यूल कास्ट प्रमाणे, शेड्यूल कास्ट म्हणजे अनटचेबल्स आपण त्यांना पूर्वी म्हणायचो किंवा त्यांना वागवलं जायचं. तसंच शेड्यूल ट्राईब म्हणजे ट्राईब्स मध्ये आदिवासी जमात. तर हे जे काही शेड्यूल ट्राईब्स आहे हे रिमोट पार्ट मध्ये राहतात देशाच्या, म्हणजे फार दूरवर राहतात आणि ते फेस सेव्हरल डिफिकल्टीज. As they have lived far away from the progress made in the modern times, they are economically and socially backward. म्हणजे काय, तर पुण्या मुंबईत राहत असलेला व्यक्ती आणि समजा छत्तीसगडच्या आदिवासी क्षेत्रात राहणारा व्यक्ती यांच्यामध्ये एक फरक आहे. काय, तर इकॉनॉमिकल फरक आहे. आपण कंपनीमध्ये जातो, आज कॉर्पोरेट जॉब्स आहे आपल्याकडे, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस करतो, परंतु तुम्ही जर ट्राईब्स एरियामध्ये जर गेला तर तिथे काय, त्यांचं एक निसर्गाशी निगडीत सगळ्या गोष्टी असतात. त्यांचं लाईव्हलीहूड आहे ते काय, शिकार करणे, फळे गोळा करणे, तेच खाणे. ओके, तर या सर्व गोष्टींमुळे त्यांच्यामध्ये एक इकॉनॉमिक अँड सोशल बॅकवर्डनेस आहे. ओके,
मॉडर्न सोसायटी पासून थोडस वेगळे आहेत ते. इवन दो देअर कंडिशन्स have seen some improvement in recent times, they do not have any means of livelihood other than agriculture and forest produce. म्हणजे सध्याच्या काळात सरकारच्या किंवा कॉन्स्टिट्यूशनने त्यांना काही राईट्स दिलेत. ओके, त्यामुळे त्यांच्या जी काही इकॉनॉमिक कंडिशन आहे, सोशल जे काही बॅकवर्डनेस आहे तो दूर होताना दिसतोय आपल्याला. त्यांच्यामध्ये जरा प्रोग्रेस होताना दिसते, पण तरीही त्यांना उत्पन्नाचं दुसरं साधन नाही. शेती सोडून आणि जंगलाचे जे काही जंगलामध्ये त्यांना काही वस्तू वगैरे मिळतात, तिथलं जंगली उत्पादन आहेत, ते सोडून त्यांना उत्पन्नाचं दुसरं साधन नाही. मॉडर्न फार्मिंग इम्प्लिमेंट्स हॅव नॉट एट रीच्ड देम. म्हणजे आधुनिक शेती जी आहे त्यांचे जे काही इम्प्लिमेंट आहे, सपोज आपण युज करतो ट्रॅक्टर वगैरे, वेगवेगळ्या प्रकारची इक्विपमेंट इम्प्लिमेंट्स आपण युज करतो, अटॅचमेंट युज करतो. ओके, तर त्या सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही शेती करण्यासाठी. हेन्स देअर इन्कम फ्रॉम ऍग्रिकल्चर इज व्हेरी स्मॉल. बिसाइड्स देअर फील्ड आर ऑन हिल साइड्स अँड नॉट फर्टाईल. म्हणजे ते राहताय पण अशाच ठिकाणी की जिथे हिल एरिया आहे. ओके, माउंटेनस एरिया आहे, त्यामुळे तिथली लँड पण एवढी फर्टाईल नाही, सुपीक नाही. दे आर malnourished ड्यू टू इनसफिशियंट अँड पोअर क्वालिटी ऑफ डाएट. ओके, ते कुपोषित पण आहेत. ओके, कारण त्यांना योग्य प्रमाणात सगळ्या प्रकारची नरिशमेंट भेटत नाही, पौष्टिक अन्न भेटत नाही. ओके, आदिवासीज इन रिमोट एरियाज फाइंड इट डिफिकल्ट टू गेट मेडिकल अटेन्शन इन द टाइम. त्यांना मेडिकल फॅसिलिटी पण अवेलेबल होत नाही. कोणी आजारी पडलं तर ते फक्त मॉडर्न मेडिसिनचा त्यांना कोणत्याही प्रकारचा उपयोग नाही किंवा अवेलेबिलिटी नसते. ते आजही रेग्युलर त्यांचे जे काही पारंपरिक ट्रेडिशनल वेज आहे टू ट्रीट डिसीज तेच वापरतात. फॉर ऑल दिस रिझन्स देअर इज अ नीड टू गिव्ह सोशल प्रोटेक्शन टू आदिवासी. यामुळे काय, आदिवासी जे लोक आहेत त्यांना एक सामाजिक सुरक्षा देणं महत्वाचं आहे. इन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन आदिवासीज हॅव बीन एन्युमरेटेड ॲज शेड्युल्ड ट्राइब्स. तर कॉन्स्टिट्यूशन मध्ये असे जे काही लोक आहेत, ट्राइब्स, त्यांना शेड्युल्ड ट्राइब्स ओके म्हणून ओळखलं जातं. दे आर गेटिंग गिव्हन रिप्रेझेंटेशन इन द लॉ बोर्ड्स, एज्युकेशन, गव्हर्नमेंट सर्व्हिस. म्हणजे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लॉ बोर्ड्स आहे. ओके, एज्युकेशन आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे, यामध्ये त्यांना एक आपण म्हणूयात त्यांना रिझर्वेशन दिलं जात आहे किंवा त्यांना रिप्रेझेंटेशन दिलं जात आहे. ओके, so have you understand SC and ST, that is scheduled caste and scheduled tribes, why the reservation was important for them? Okay, why the reservation was important for them, what were their difficulties, what were the problems they were facing. Okay, so bring them into mainstream of the society, modern society. त्यांना काही सोयी सुविधा देण्यात आल्या, फॅसिलिटी देण्यात आल्या, काही राईट्स देण्यात आले, प्रोटेक्शन देण्यात आलं, रिझर्वेशन देण्यात आलं. Okay, nomadic and denotified tribes. Okay, this is another new weaker section of the society, that is from SC and STs. Caste and tribes that move from place to place for a livelihood are included under nomadic tribes. म्हणजे भटके आणि विमुक्त जमाती आपण ज्यांना म्हणतो, भटके आणि विमुक्त, की जे त्यांच्या लाईव्हलीहुड साठी, अन्न पोटा पाण्यासाठी, ओके, उत्पादन मिळवण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कंटिन्युअस फिरत असतात. ओके, पूर्वीच्या काळी आपल्याकडे पण असे लोक यायचे मित्रांनो, ती संख्या आज फार कमी झालेली. ओके, म्हणजे आज एका गावात दुसऱ्या, परत 2-3 दिवसांनी दुसऱ्या गावात, असं करत करत ते आपल्या अन्न पोटाची नीड भागवण्यासाठी, गरज भागवण्यासाठी वेगवेगळ्या गावात फिरायचे. ओके, सो दीज आर इन्क्लुडेड इन nomadic and denotified tribes. They live by rearing animals and engaging in some other occupations. म्हणजे मुख्यत्वे ते अन्न पाण्यासाठी किंवा लाईव्हलीहुड साठी अॅनिमल्स हजबंडरीवर अवलंबून होते किंवा इतर अदर ऑक्युपेशन्स किंवा व्यवसायामध्ये निगडित होते. The British had declared some of them as criminal tribes. आता ब्रिटिशांनी यांना त्यांच्या काळामध्ये गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केलं होतं. कारण कसं, हे लोक एका गावातून दुसऱ्या गावात जायचे, मग बऱ्याचदा काय होतं, कुठे जर चोरी वगैरे झाली, ओके, तर मुख्य आळ या लोकांवरच यायचा.
तर त्यामुळे ब्रिटिशांनी त्या काळामध्ये या लोकांना क्रिमिनल ट्राईब्स म्हणून घोषित केलं होतं. In the law of 1871 to curb crimes, some of the main groups were mentioned as criminal tribes and their occupations and movements were banned. तर 1971 मध्ये गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी एक लॉ कन्सिडर करण्यात आला, लॉ ऑफ 1971 टू कर्ब क्राईम्स. तर त्या लॉ द्वारे काही जे मेन ग्रुप आहे हे नोमॅडिक अँड डिनोटिफाईड, ओके, नोमॅडिक अँड डिनोटिफाईड, तर यांच्यातील काही ग्रुपला क्रिमिनल ट्राईब्स म्हणून कन्सिडर करण्यात आलं. ओके, गुन्हेगारी जमाती आणि त्यांचे जे काही धंदे आहेत, त्यांचे जे काही व्यवसाय आहे, त्यांचे व्यवसाय आणि गावोगावी जे फिरत होते त्यावर बॅन करण्यात आलं, त्याच्यावर बंदी घालण्यात आली. दिस इनजस्ट law were repealed in the post-independence period and the curbs on these tribes were lifted. आपण स्वातंत्र्य झाल्यानंतर, पोस्ट इंडिपेंडन्स नंतर आपण ते काही हा जो काही त्यांच्यासोबत अन्याय होत होता, जो काही इनजस्टिस होत होता, ओके, तर तो लॉ आपण रिपेल केला, दूर केला आणि त्या लोकांना लिफ्ट केलं, आपण मुख्य प्रवाहात आणलं. ओके, दे वर included under denotified tribes. ओके, विमुक्त जमातीमध्ये त्यांना इन्क्लूड करण्यात आलं. स्पेशल इफर्ट्स आर मेड बाय द गव्हर्नमेंट फॉर द पर्पज ऑफ देअर सोशल अँड इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. म्हणजे स्पेशल याच लोकांना काही स्कीम्स गव्हर्नमेंटने इंट्रोड्यूस केल्या, काही लॉज गव्हर्नमेंटने इंट्रोड्यूस केले, सो दॅट दिस पीपल विल गेट डेव्हलप्ड. तर हे जे लोक आहे, तर या लोकांना सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या डेव्हलप करण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणात एफर्ट केले. वेगवेगळ्या प्रकारचे जे आपले सरकार होऊन गेले वेगवेगळे, तर त्या सर्वांनी यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, सोशली आणि इकॉनॉमिकली स्ट्रॉंग करण्यासाठी एफर्ट घेतले. These tribes have been given representation in educational institutions and गव्हर्नमेंट सेक्टर्स. म्हणजे यांना रिप्रेझेंटेशन देण्यात आलं, प्रतिनिधित्व देण्यात आलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, संस्थांमध्ये आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये. नंतर हिअर इज द मायनॉरिटीज. तर समाजातला आणखी एक घटक कोणता आहे? मायनॉरिटी, म्हणजे अल्पसंख्याक, ज्यांचे समाजामध्ये प्रमाण कमी आहे असे. इन एनी सोसायटी अ ग्रुप ऑफ पीपल ऑफ पर्टिक्युलर रिलीजन, लँग्वेज और रेस हु आर फ्यू इन नंबर आर टर्म्ड ॲज मायनॉरिटी. म्हणजे कोणत्याही समाजामध्ये लोकांचा एखादा गट, ओके, एखाद्या धर्माचा गट, एखाद्या लँग्वेजचा गट, ओके, एखाद्या वंशाचा गट की ज्यांची संख्या अत्यंत कमी आहे, अशांना मुख्यत्वे मायनॉरिटी म्हणून कन्सिडर केलं जातं. As there are various religions, sects and languages in our country, we see great cultural diversity. ज्याप्रमाणे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे सेक्ट्स आहेत, ओके, पंथ आहेत, वेगवेगळे लँग्वेजेस बोलणारे लोक आहेत, त्यामुळं आपल्यामध्ये एक प्रकारची ग्रेट कल्चरल, महान सांस्कृतिक विविधता आहे, डायव्हर्सिटी आहे. दिस इज अ व्हेरिएशन इन कल्चरल ट्रेडिशन टू. यामुळे काय आपले जे काही सांस्कृतिक परंपरा आहे त्यामध्ये पण एक व्हेरिएशन आहे. इन ऑर्डर टू प्रिझर्व देअर कल्चरल ट्रान्झिशन्स अँड डेव्हलप देअर ओन लँग्वेज, द कॉन्स्टिट्यूशन गिव्स द सिटीजन्स सर्टेन एज्युकेशनल अँड कल्चरल राईट्स. तर यांचे पण मग वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा आहेत, रूढी आहेत, प्रथा आहेत, ओके, त्यांची वेगळी लँग्वेज आहे या मायनॉरिटीची. तर आपल्याला ती मायनॉरिटीची लँग्वेज प्रिझर्व करण्यासाठी, जतन करण्यासाठी सरकारने काही कॉन्स्टिट्यूशनने काही त्यांना शैक्षणिक आणि कल्चरल राईट्स दिलेत. ओके, मायनॉरिटीज हॅव द राईट टू प्रोटेक्ट अँड कन्झर्व देअर लँग्वेज, कल्चर अँड ट्रेडिशन्स. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनद्वारे मायनॉरिटीजला एक राईट्स देण्यात आलाय, कोणता? टू प्रोटेक्ट अँड कन्झर्व देअर लँग्वेज, कल्चरल अँड ट्रेडिशन्स. म्हणजे त्यांचे कल्चर, संस्कृती, त्यांच्या परंपरा, त्यांची भाषा, या गोष्टी प्रिझर्व करण्यासाठी राईट्स दिलेत आहे. फॉर दिस पर्पज दे हॅव द राईट टू सेट अप सेपरेट एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स. मग या गोष्टी कशा त्या अचीव करणार? तर त्यांना एक त्यासाठी एक राईट दिलाय की त्यांच्यासाठी ते सेपरेट शैक्षणिक संस्था उभारू शकता. म्हणजे मुस्लिमांसाठी ते वेगळी स्पेशल संस्था उभारू शकता, ख्रिश्चनांसाठी वेगळी संस्था उभारू शकता, ओके, या मायनॉरिटीज आहे इंडियामध्ये. द गव्हर्नमेंट इम्प्लिमेंट्स व्हेरियस स्कीम्स फॉर देअर प्रोग्रेस. त्यांच्या प्रगतीसाठी गव्हर्नमेंट वेगळ्या स्कीम्स लॉन्च करतं, इम्प्लिमेंट करतं. So friends, this was about the empowerment of women and weaker sections of the society. Now in the next chapter we shall learn about the progress
that India has made in the field of science and technology in the post-independence period. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारतामध्ये विज्ञान तंत्रज्ञानामध्ये कोणती प्रगती झाली, कोणती टेक्नॉलॉजी प्रोग्रेस झाली, तर ते आपण पुढच्या चॅप्टर मध्ये बघणार आहोत. परंतु आतापर्यंत या चॅप्टर मध्ये कोणाला काही डाऊट जर असेल, विदाउट एनी हेजिटेशन, कोणताही संकोच न बाळगता तुम्ही विचारू शकता. ओके, हिअर इज द एक्सरसाइज फॉर यू अँड काइंडली complete the exercise, and in the completing exercise if you have some problem you can definitely ask to me. So friends, in this way we have completed this chapter. Okay, sixth lesson. Okay, all right, you will ask the doubts. So shall we take the next topic? Are you ready for that? Okay, so we will start the topic. So it is depends on what is the title of the lesson. Technology, science and technology development in science and technology after post independence era. Okay, here is the seventh lesson, science and technology, म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान. इंटरेस्टिंग टॉपिक आहे मित्रांनो. ओके, in this chapter we shall study India's achievement in the areas of science and technology. Also we are going to learn about the important institutions in the areas of science and technology and their contribution. म्हणजे या चॅप्टर मध्ये भारताने केलेली सायन्स टेक्नॉलॉजी मधली प्रगती आपण बघणार आहोत, आणि त्या टेक्नॉलॉजी मध्ये किंवा अचिव्हमेंट मध्ये, डेव्हलपमेंट मध्ये वेगवेगळ्या ज्या काही इन्स्टिट्यूशन कॉन्ट्रीब्युट केलंय, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था, ओके, त्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. इंडियन ॲटॉमिक एनर्जी कमिशन. ओके, hello, somebody's mic is open, you can unmute it. Okay, ओके, इंडियन ॲटॉमिक एनर्जी कमिशन आपण बघूयात. ही एक इम्पॉर्टंट इन्स्टिट्यूशन आहे, आयोग आहे. ओके, भारतीय अणुऊर्जा आयोग. India's first Prime Minister Pandit Jawaharlal Nehru wanted to nurture a scientific temper and bring about the nation's progress. ओके, आपले जे काही पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक सायंटिफिक टेम्परामेंट डेव्हलप करायचं ठरवलं, म्हणजे विज्ञानवादी दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन आपण बाळगून प्रोग्रेस करायची असं त्यांनी ठरवलं. त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारचा विचार होता. From this perspective, he set up the Indian Atomic Energy Commission on 10th August 1948. तर हीच गोष्ट विचारात घेऊन, सायंटिफिक टेम्परामेंट लक्षात घेऊन, त्यांनी 1948 मध्ये 10th ऑगस्ट 1948 मध्ये इंडियन ॲटॉमिक एनर्जी कमिशन एस्टॅब्लिश केली, स्थापन केली. डॉक्टर होमी भाभा वॉज अपॉइंटेड as the first chairman of the commission. आणि जे काही डॉक्टर होमी भाभा आहेत, तुम्ही इथे फोटो बघू शकता, तर हे त्या कमिशनचे पहिले चेअरमन म्हणून अपॉइंट करण्यात आले. डॉक्टर होमी भाभा एक ग्रेट सायंटिस्ट होते. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द कमिशन Objectives of the commission were to produce electricity from atomic energy, increase the yield of food grains and make them last longer, set up the technology for achieving this and develop nanotechnology. तर मित्रांनो, हा जो काही आपला ॲटॉमिक एनर्जी कमिशन एस्टॅब्लिश झाला, की ज्याचे चेअरमन डॉक्टर होमी भाभा होते, तर त्या कमिशनचं काही ऑब्जेक्टिव्ह होते. तर ऑब्जेक्टिव्ह कोणकोणते होते? टू प्रोड्यूस इलेक्ट्रिसिटी फ्रॉम ॲटॉमिक एनर्जी, अणुऊर्जेपासून वीज निर्मिती करणं, पुन्हा प्रोड्यूस इन्क्रीज द यील्ड ऑफ फूड ग्रेन्स अँड मेक देम लास्ट लॉंगर. पुन्हा काय होतं की रिसर्च करायचं की आपण जास्तीत जास्त उत्पादन, अन्नधान्यांचं उत्पादन वाढवू शकतो आणि कशा पद्धतीने आपण त्यांना दीर्घकाळ टिकवू शकतो, यासाठी रिसर्च करणं. पुन्हा
सेटअप द टेक्नॉलॉजी फॉर अचिव्हिंग दिस. आणि हे सर्व करण्यासाठी टेक्नॉलॉजी डेव्हलप करणं, ओके, आणि नॅनो टेक्नॉलॉजीचा विकास करणं, हे काही 4-5 त्यांचे त्यावेळेसचे ऑब्जेक्टिव्ह होते. In 1956, the Department of Atomic Energy set up अप्सरा, a nuclear reactor functioning on atomic energy. तर मित्रांनो, आपलं जे ऑब्जेक्टिव्ह काय होतं या कमिशनचं, की इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करायची फ्रॉम ॲटॉमिक एनर्जी. तर त्याचसाठी इन 1956 मध्ये आपलं जे काही ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंट आहे त्याने एक न्यूक्लिअर रिएक्टर सेट केला. ओके, त्याचं नाव होतं अप्सरा आणि इट वॉज फंक्शनिंग ऑन ॲटॉमिक एनर्जी. ओके, ते ॲटॉमिक एनर्जीवर वर्क करत होतं. हेवी वॉटर प्रोजेक्ट्स, सॉरी, ॲटॉमिक एनर्जी. In 1969, an atomic power station was set up at तारापूर. आता तुम्हाला महाराष्ट्रातला जो काही ॲटॉमिक एनर्जी प्लांट असेल तो माहितच असेल, तारापूर. तारापूर या ठिकाणी हा प्लांट आहे. तर त्याची स्थापना केव्हा झाली आहे? 1969 मध्ये. तेव्हा प्राईम मिनिस्टर कोण असेल? इंदिरा गांधी. A reactor research center was set up at Kalpakkam in Tamil Nadu to successfully use thorium for generating atomic energy. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की ॲटॉमिक एनर्जी पासून इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करण्यासाठी रिएक्टर लागतं. ओके, न्यूक्लिअर रिएक्टर. आणि त्यासाठी फ्युएल म्हणून आपण युरेनियमचा यूज करतो, एनरिच्ड युरेनियम. परंतु भारताकडे युरेनियमचे प्रमाण फार कमी आहे. ओके, तर ते आपल्याला आयात करावं लागतं आणि ते आपल्यासाठी खर्चिक पण आहे. त्यामुळं काय, आपण थोरियम पासून पण आपण इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करू शकतो. तर थोरियम साठी पण एक न्यूक्लिअर रिएक्टर सेंटर, रिसर्च सेंटर सेटअप करण्यात आलं कल्पक्कम येथे, तमिळनाडू येथे. ओके, सक्सेसफुली that was using thorium for generating atomic power. The role of reactor is important in developing atomic power. ओके, तर या रिएक्टरचा रोल फार इम्पॉर्टंट आहे ॲटॉमिक एनर्जी किंवा ॲटॉमिक पॉवर डेव्हलप करण्यामध्ये. Factories manufacturing the heavy water needed for the generation of atomic power were set up at Vadodara, Talcher, Tuticorin, Kota, etc. ओके, तर मित्रांनो, जेव्हा हे न्यूक्लिअर रिएक्टर आपण यूज करतो तर त्यावेळी जे काही फ्युएल सेल्स आहेत ते अत्यंत गरम होतात. ओके, तर ते गरम झाले की त्यांना मग नियंत्रित करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी, थंड करण्यासाठी त्यांना हेवी वॉटर किंवा जड मूलद्रव्य असलेलं आपण वॉटर वापरतो. जड पाणी असं त्याला म्हटलं जातं. तर त्यामध्ये ते हेवी का म्हटलं जातं, तर त्यामध्ये H2O नसतं, त्यात D2O असतं. ओके, ते वॉटर, दॅट वॉटर इज नथिंग बट D2O, म्हणजे ड्युटेरियम पासून बनवलेलं जातं. ते हायड्रोजन पासून बनलेलं नसतं. ड्युटेरियमचं ॲटॉमिक वेट जास्त आहे, त्याच्यामुळे ते हेवी आहे. त्यामुळे त्याला हेवी वॉटर म्हणून कन्सिडर केलं जातं. मग आपल्याला हे हेवी वॉटर इम्पॉर्टंट जनरेट करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला ते ॲटॉमिक पॉवर प्लांट मध्ये यूज करणं आहे. मग याचे जनरेशन प्लांट पण आपण वडोदरा, तालचर, तुतीकोरिन, कोटा येथे एस्टॅब्लिश झाले. An institution called Heavy Water Projects was set up to carry out research on manufacturing heavy water within the country. It was later renamed Heavy Water Board. तर हे जे काय आपण बघितलं, सेंटर्स एस्टॅब्लिश करण्यात आले फॉर द जनरेशन ऑफ हेवी वॉटर. ओके, फॉर द मॅन्युफॅक्चरिंग ऑफ हेवी वॉटर. तर ते कोणत्या संस्थेद्वारे करण्यात आले? हेवी वॉटर प्रोजेक्ट्स द्वारा. नंतर त्याचं नाव बदलून हेवी वॉटर बोर्ड असं ठेवण्यात आलं. लेट्स फाइंड आउट. ओके, हिअर इज वन बॉक्स गिवन ओव्हर हिअर. लेट्स सी. 20th February is celebrated all over the country as Science Day. What activities do you run in your school on this day? ओके मित्रांनो, तुम्ही कधी सेलिब्रेट केलाय का हा डे? आय डोंट नो व्हॉट अबाउट यू. जर तुम्ही केले असेल तर यू कॅन थिंक दॅट व्हॉट यू डिड ॲट दॅट टाइम. ओके, now let's see the next. Dhruva nuclear reactor. Okay, in 1985 a completely Indian made nuclear reactor called Dhruva was started at Trombay, okay, in near Mumbai. The Dhruva nuclear reactor uses uranium as fuel. At the center 350 radioactive substances are produced. They are used in industry, agriculture and medicine. तर मित्रांनो, ध्रुवा हे काही न्यूक्लिअर रिएक्टर आहे. 1985 मध्ये हे सेटअप करण्यात आलं आणि
ते पूर्णतः इंडियन मेड आहे, म्हणजे इंडिजिनसली डेव्हलप्ड आहे. आणि त्यामध्ये काय काम चालतं, ओके. आणि ते बसवलेलं आहे ट्रोंबे येथे, म्हणजे तुर्भे माझ्या मते असेल, मुंबई जवळ असं सेटअप करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये युरेनियम ऍज अ फ्युएल यूज केलं जातं. तर या ठिकाणी जवळपास 350 प्रकारचे रेडिओ ऍक्टिव्ह सबस्टन्सेस निर्माण केले जातात, की जे आपण वेगळ्या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये, ऍग्रिकल्चरमध्ये आणि मेडिसिन मध्ये यूज करतो. सो गाईज, आर यू गेटिंग द पॉइंट? हॅलो. ओके. न्यूक्लियर रिएक्टर्स, ध्रुव न्यूक्लियर रिएक्टर, Indian Atomic Energy Commission, okay, chairman, objectives, okay, heavy water board, all these things. Nuclear Power Corporation of India Limited, NPCIL. This company was set up in 1987 to generate electricity from atomic energy. The objective of the company is to master and develop a technology to generate safe, cheap, environmentally friendly, profitable power and make the country self-sufficient. हे जे काही NPCIL ची जी स्थापना करण्यात आली, ओके, तिचा ऑब्जेक्टिव्ह होता अशी टेक्नॉलॉजी डेव्हलप करायची आणि त्यामध्ये प्रावीण्य मिळवायचं, मास्टरी डेव्हलप करायची, ओके, की जी मध्ये आपण सेफली इलेक्ट्रिसिटी किंवा पॉवर जनरेट करू शकू, पुन्हा ती स्वस्त पण असेल, चीप पण असेल आणि एन्व्हायरमेंटली फ्रेंडली पण असेल, प्रॉफिटेबल, ओके, आणि भारताला या क्षेत्रामध्ये सेल्फ सफिशियंट बनवणं, स्वावलंबी बनवणं. नाउ लेट्स टेक दी लुक ॲट न्यूक्लिअर टेस्ट. म्हणजे भारताने न्यूक्लिअर टेस्ट कंडक्ट केल्या, ओके. आपण जे काय स्फोट घडवले, ओके. फर्स्ट न्यूक्लिअर टेस्ट ॲट पोखरण. तुम्ही परमाणु मूवी बघितलाच असेल माझ्या मते, ओके. सो दॅट मूवी टेल्स अबाउट दी effort of India to conduct the first nuclear test in the Pokhran. India successfully performed her first nuclear test at Pokhran in Rajasthan on 18th May 1974 in consonance with the policy of using nuclear energy for peaceful purposes and for self-sufficiency. म्हणजे मित्रांनो, भारताने पहिली न्यूक्लिअर एनर्जीची जी काही टेस्ट आहे, न्यूक्लिअर ॲटॉमिक टेस्ट आहे, ओके, तर ती 1974 मध्ये, 18 मे 1974 मध्ये घेतली. ती कुठे घेतली? राजस्थान मधील पोखरण रेंज या ठिकाणी ती कंडक्ट करण्यात आली सक्सेसफुली. परंतु यामागे आपला मोटो काय होता, आपला ऑब्जेक्टिव्ह काय होतो? आपला आवर ऑब्जेक्टिव्ह और आवर पॉलिसी वॉज ऑफ युझिंग न्यूक्लिअर एनर्जी फॉर पीसफुल पर्पजेस अँड सेल्फ सफिशियन्सी. न्यूक्लिअर एनर्जी आपल्याला शांततेसाठी वापरायची होती, इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठी वापरायची होती, वेगळ्या इंडस्ट्रीमध्ये वापरायची होती. तर त्या पर्पजसाठी आपण याची टेस्टिंग घेतली. The reason why India took this decision was China's nuclear capability and Pakistan's desperate efforts to acquire nuclear weapons with China's help. ओके, तर आपल्याला ही टेस्ट का कंडक्ट करावी लागली, हा डिसिजन का घ्यावा लागला? कारण आपल्या अगोदर चायनाने माझ्या मते 1966 मध्येच न्यूक्लिअर टेस्ट कंडक्ट केली होती. अँड चायना वॉज कॅपेबल टू मेक न्यूक्लिअर वेपनरीज. तर सो टू काउंटर देम इट वॉज व्हेरी नेसेसरी टू कंडक्ट न्यूक्लिअर टेस्ट. अँड ऑल्सो पाकिस्तान वॉज taking help from China to develop his nuclear weapons to counter them. Okay, to counter China and Pakistan, it was necessary for us to conduct the test, and we took the decision on 18th May 1974 to conduct the test, and we successfully conducted the test also. Dr. Homi Sethna, the chairman of Indian Atomic Energy Commission, and Dr. Raja Ramanna, director of Bhabha Atomic Research Center, played a major role in conducting this nuclear test. Okay, जे काही डॉक्टर राजा रामन्ना आणि डॉक्टर होमी सेटना हे जे काही दोन सायंटिस्ट आहे इम्पॉर्टंट, एक चेअरमन आहे आणि एक डायरेक्टर आहे, ओके, तर यांचा यामध्ये मेजर रोल होता.
Prime Minister Indira Gandhi took the decision of carrying out a nuclear explosion. ओके, तर हा डिसिजन कोणी घेतला त्यावेळी प्राईम मिनिस्टर होते इंदिरा गांधी, आणि मग त्यांनी ठरवलं नाही, चायना आणि पाकिस्तानला काउंटर करण्यासाठी आपल्याला एक टेस्ट कंडक्ट करणं इम्पॉर्टंटच आहे. ओके, मग पोखरण वॉज चूजन ऑन द बेसिस ऑफ रिक्वायर्ड क्रायटेरिया फॉर द लोकेशन ऑफ द न्यूक्लियर टेस्ट, फार अवे फ्रॉम ह्युमन सेटलमेंट अँड नो ग्राउंड वॉटर रिझर्व्ह. तर पोखरणचीच आपल्याला टेस्ट अरेंज का किंवा टेस्ट एरिया का ठरवण्यात आला, तर मित्रांनो पोखरण हे आपलं जे काय राजस्थानचं वाळवंट आहे तर त्यामध्ये दूर वस्तीत आहे, आणि तेथे कोणतेही मनुष्य जाती सध्या राहत नाही, मानवाचं कोणतंही अस्तित्व ठिकाणी राहत नाही. पुन्हा पाण्याचा कोणताही सोर्स त्या ठिकाणी नाही, कारण आपल्याला हे जे टेस्ट घ्यायचे होते ते अंडरग्राउंड घ्यायचे होते, आणि हे जे टेस्ट आहे ते अंडरग्राउंड जर घेतले, जिथे मानवी वस्तू आहे तिथे जर घेतले तर मे बी रेडिओ ऍक्टिव्हिटी होण्याचा धोका असतो. पुन्हा जर पाण्यात अंडरग्राउंड घेतल्यामुळं जर वॉटर जर रेडिओ ऍक्टिव्हिटीने कंटॅमिनेट झालं, जर दूषित झालं, सो इट इज व्हेरी डिफिकल्ट और व्हेरी बॅड. ओके, व्हेरी व्हॉट वी कॉल इट, म्हणजे मनुष्यांसाठी ते हानिकारक आहे. दॅट्स वाय द पोखरण वॉज सिलेक्टेड ॲज अ टेस्ट रेंज. So this was the first test on in the Pokhran. So do you understand the first nuclear test? Hello? Okay. Now let's see the second nuclear test. Before that, let's see what is in the box. In 1974, when India carried out her first nuclear test at Pokhran, the USA refused to give India the technology for defense-related fields, such as space research, communications, and missile development. As a result, India adopted a policy of developing its own missile development program without depending upon the USA. Thus, India joined the rank of nations like USA and USSR, France, China, and Germany, who had their own missile programs. तर मित्रांनो काय झालं, 1974 मध्ये आपण जेव्हा टेस्ट कंडक्ट केली आपण न्यूक्लिअर टेस्ट, तर त्यावेळी युएसने आपल्याला म्हणजे अमेरिकेने आपल्यावर मोठ्या प्रमाणात निर्बंध लादले. आपल्याला डिफेन्स रिलेटेड ज्या काही टेक्नॉलॉजी त्या ट्रान्सफर करायला त्यांनी नकार दिला, मदत करण्यासाठी नकार दिला. ओके, पुन्हा आपला जे काही स्पेस मध्ये रिसर्च चालू होता, आपली काही जी डेव्हलपमेंट चालू होती इस्रोची, त्यामध्ये मदत करण्यास नकार दिला, रिफ्यूज केला त्यांनी. ओके, त्यामुळे काय झालं, भारताला असं धोरण बनावं लागलं की आपण आपला स्वतःचा मिसाईलचा प्रोग्राम बनवावा लागेल, आपला स्वतःचा स्पेस मिशनचा प्रोग्राम बनवावा लागेल. ओके, आणि डिफेन्स मध्ये पण आपण आपल्या स्वतःलाच डेव्हलप केलं पाहिजे. तर मग त्यामुळे काय झालं, भारत पण या जे काही 4-5 देश होते त्यांच्या पंक्तीत जाऊन बसला, की जे देश त्यांचा स्वतःचा असा काही पॉलिसी होती, प्रोग्राम होता. ओके, जसे युएसएसआर, फ्रान्स, चायना आणि जर्मनी सारखे हे जे काही प्रगत देश होते, थोडक्यात यांचा स्पेशल प्रोग्राम होता मिसाईल प्रोग्राम. तर भारताने पण स्वतःचा एक मिसाईल प्रोग्राम सुरू केला. So let's see the second nuclear test. On 11th May 1998, India carried out its second nuclear test to prove its nuclear preparedness. म्हणजे 11 मे 1998 ला पुन्हा भारताने दुसरी न्यूक्लिअर टेस्ट कंडक्ट केली, आणि त्यातून त्यांनी जगाला दाखवून दिलं की आम्ही न्यूक्लिअर दृष्ट्या प्रिपेअर्ड आहोत. ओके, आमची तयारी आहे. ओके, 3 टेस्ट वेअर डन ऑन दिस डे. या दिवशी जवळपास 3 टेस्ट कंडक्ट करण्यात आल्या. वन ऑफ देम वॉज द हायड्रोजन बॉम्ब. त्यांच्यापैकी एक हायड्रोजन बॉम्ब होता. प्राईम मिनिस्टर अटल बिहारी वाजपेयी assured that there would be no first use of nuclear weapons by India, but the USA imposed economic sanctions on the India immediately. मग त्यावेळी पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. ओके, तर त्यांनी जगाला सांगितलं की भारताने नो फर्स्ट यूजची पॉलिसी स्वीकारली आहे, म्हणजे आम्ही कधीही कोणावरही सर्वप्रथम अणु हल्ला करणार नाही, म्हणजे ऍटॉमिक बॉम्बने किंवा न्यूक्लिअर बॉम्बने आम्ही कोणत्याही देशावर प्रथमतः हल्ला करणार नाही. सर्वप्रथम जर आमच्यावर हल्ला झाला तर त्याला रिटॅलिएशन म्हणून आम्ही न्यूक्लिअर बॉम्ब यूज करू, असं अटल बिहारी वाजपेयींनी त्यावेळी सांगितलं, पंतप्रधानांनी त्यावेळी सांगितलं. परंतु तरीही
अमेरिकेने भारतावर पुन्हा आर्थिक निर्बंध लादले. ओके. आर्थिक निर्बंध लादल्यामुळे काय होतं मित्रांनो, भारताची जी काही डेव्हलपमेंट आहे इकॉनॉमिक ती थांबते. कारण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज भेटणं मुश्किल होतं. वेगळ्या IMF, वर्ल्ड बँक. ओके. पुन्हा आपल्याला आपलं इम्पोर्ट एक्सपोर्ट या गोष्टींवर बॅन येतं, त्यामुळे भारताची प्रगती खालावली. ओके. आता आपण हे बघितलं न्यूक्लिअर डेव्हलपमेंट. नाव वी विल सी द मिसाईल डेव्हलपमेंट प्रोग्राम ऑफ आवर कंट्री. सो पृथ्वी आपल्या एका मिसाईलचं नाव आहे हे. यामध्ये सिरीज आहे, यामध्ये पृथ्वी 1, 2, 3 अशा प्रकारचे, जसं अग्नी 1, 2, 3 आहे तसंच. In 1988, India successfully tested the missile Prithvi and in 1989 ते मिसाईल अग्नी. म्हणजे 1988 मध्ये आपण पृथ्वी मिसाईलची टेस्ट केली आणि एकच वर्षानंतर पुन्हा आपण अग्नी मिसाईलची टेस्ट केली. द एंटायर वर्ल्ड टूक नोट ऑफ इंडियाज प्रोग्राम ऑफ डेव्हलपिंग न्यूक्लिअर मिसाईल इंडिजिनियसली. म्हणजे पूर्ण जगाने आपली नोंद घेतली की भारत न्यूक्लिअर मिसाईल डेव्हलप करत आहे स्वतःच्या हिमतीवर. ओके. इंडिजिनियसली डेव्हलपिंग nuclear missile okay, indigenously. Integrated guided missile development program was conceived by the and carried out under the leadership of Dr. APJ Abdul Kalam. तुम्हाला माहितीच असेल डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांना आपण मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून कन्सिडर करतो किंवा त्यांना म्हटलं जातं. कारण भारतात जो काही इंटिग्रेटेड गायडेड मिसाईल डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे, तर हा प्रोग्राम डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या लिडरशिप मध्ये कंडक्ट केला. डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन अंडरटूक द टास्क ऑफ बिल्डिंग द मिसाइल्स. आपली जी काही DRDO आहे, ती DRDO काय करते, डिफेन्स रिलेटेड जे काही इक्विपमेंट्स आहे, जे काही रिसर्च आहे, ओके, डेव्हलपमेंट आहे, ती करत असते. मग हे मिसाईल बनवण्याची जी काही टेक्नॉलॉजी आहे, जे काही काम आहे, त्याची जबाबदारी DRDO ने घेतली. ओके, it's over. Before that, you before leaving, you have one task to revise the topic. Okay, that we have covered today. So we have seen our nuclear technology development progress. How nuclear technology developed. Okay, who were the chairman? We have seen the test, first tests of nuclear bomb. Okay, so I hope you have understood it well. Friends, now you can leave the class. Goodbye to everyone. Kindly go through the topic.